यानंतर राज्यगीत होणार आहे। यानंतर माननीय मंत्री महोदय यांना परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री रामदास नागेश पालशेतकर रिपोर्टिंग करतील। श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण का कार्यक्रम संपन्न हुआ। आगे के लिए आदेश। परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक रामदास पालशेतकर आणि सेकंड परेड कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री समीर भोसले, बांदा पोलीस ठाणे। परेडमध्ये प्लाटून क्रमांक 1 आहे पुरुष पोलीस अंमलदार यांचं प्लाटून आणि होमगार्ड पुरुषांचं प्लाटून आहे प्लाटून क्रमांक 2। यानंतर माननीय मंत्री महोदय यांना मी विनंती करते की आजच्या 76व्या वर्धापन दिनाच्या निमित्त त्यांनी उपस्थितांना आपला शुभ संदेश द्यावा। भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यास उपस्थित असलेले सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, भारतीय स्वातंत्र्य अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो। भारतीय स्वातंत्र्य चळवळीला गौरवशाली इतिहास आहे। या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले योगदान दिले। या लढ्याच्या यज्ञात अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली। अशा अनेकांच्या त्यागातून, प्राणार्पणातून आपल्याला स्वराज्य मिळाले आहे। अशा या स्वातंत्र्य लढ्यातील सर्व ज्ञान अज्ञात वीरांना माझे त्रिवार नमन। या लढ्यातील क्रांतिकारक तसेच अज्ञात नायकांच्या घडलेल्या विविध घटनांचे स्मरण होण्यासाठी माझी माती माझा देश हे विशेष अभियान सुरू झालेले आहे। या अभियानात सर्वांनी सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो। स्वातंत्र्य लढ्यात सहभागी नेत्यांनी पाहिलेले सुराज्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला एकजूट दाखवावी लागेल। स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सादर होत असताना आपले राज्य विकासाकडे घोडदौड करत आहे, याचा मला अभिमान आहे। महसूल सप्ताहाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवून नागरिकांना योजनांचे लाभ घरपोच दिला आहे। विशेष म्हणजे कातकरी समाजाला जातीचे दाखले तसेच विद्यार्थ्यांना महत्त्वाचे प्रमाणपत्रे त्यांच्या घरी जाऊन देण्यात आली आहे। आपल्या जिल्ह्याचे कामकाज पूर्णपणे ई ऑफिसच्या माध्यमातून असून आपला जिल्हा या प्रणालीमध्ये आघाडीवर आहे। जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत आपदा मित्र प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात आला। स्थानिक युवकांना आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण देऊन स्थानिक स्तरावरील आपत्तीच्या प्रतिसादासाठी त्यांना सक्षम बनवणे हे याचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे। या उपक्रमाअंतर्गत 200 स्वयंसेवकांना प्रशिक्षण देण्यात आले आहे। विशेष म्हणजे
या उपक्रमाची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आलेली आहे. शासनाने नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिलेले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात मातृभाषेतून शिक्षणावर भर देण्यात आला आहे. मातृभाषेतून दिल्या गेलेले शिक्षण हे अधिक परिणामकारक ठरते हे सिद्ध झालेले आहे. भारतातही पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतील नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर यावर भर देण्यात आला आहे. राज्यात देखील याची प्रभावी अंमलबजावणी करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागामार्फत पारदर्शक आणि गतिमान पद्धतीने काम केले जात आहे. पुस्तकामध्ये ही सरावासाठी कोरी पाने दिल्याने विद्यार्थ्यांच्या पाठीवरचे दप्तराचे ओझे कमी केल्याचे मोठे समाधान आहे. शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 8वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट आणि सॉक्स देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन डिझाईनचा गणवेश स्काउट गाईडच्या गणवेशाशी साधर्म्य साधणारा असल्याने तो त्यासाठीही वापरता येणार आहे. शाळेत पहिल्यांदाच पाऊल ठेवणाऱ्या मुलांच्या स्वागतासाठी पहिले पाऊल उपक्रम राबवण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत 5 पट वाढ करण्यात येऊन आता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना 5,000 ते 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना 7,500 रुपये एवढी शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नामांकित शिक्षण संस्थांसोबत करार करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र आणि सिटी युनिव्हर्सिटी ऑफ न्यूयॉर्क मॅनहॅटन कम्युनिटी कॉलेज ब्युरो यांच्या दरम्यान परस्पर शैक्षणिक सहकार्यासाठी करार करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना शेतीचे ज्ञान मिळावे आणि शेतीचे महत्त्व समजावे यासाठी शेती हा विषय शिकविण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गायन, नाट्य, वक्तृत्व यामध्ये आवड निर्माण होण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. यासाठी सेलिब्रिटी स्कूल सोबत टायअप करून सेलिब्रिटी स्कूलची संकल्पना राबवली जाणार आहे. मानसिक विकासासाठी वाचन गरजेचे असते. यासाठी रीड महाराष्ट्र उपक्रमाबरोबर ग्रंथालयाची संख्या वाढविण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 500 विद्यार्थी क्षमता असलेली नेताजी सुभाषचंद्र बोस निवासी शाळा स्थापन केली जात आहे. भारतीय संस्कृतीतील आधारस्तंभाचा सन्मान करण्याच्या उद्देशाने 10 सप्टेंबर रोजी सर्व शाळांमध्ये आजी आजोबा दिवस साजरा करण्यात येणार आहे. शिक्षण सेवकांच्या मानधनात भरघोस वाढ केली आहे. आता प्राथमिक विद्यालयातील शिक्षण सेवकांना 16,000, माध्यमिकसाठी 18,000 तर उच्च माध्यमिकसाठी 20,000 इतके मानधन करण्यात आले आहे. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये पहिल्या 3 वर्षासाठी ग्रंथपालांना 14,000, प्रयोगशाळा सहाय्यकांना 12,000, कनिष्ठ लिपिकांना 10,000 तर केवळ अनुकंपा तत्वावर नियुक्त केलेल्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना 8,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. नुकताच 61,000 शिक्षकांचा अनुदानाचा प्रश्न सोडविण्यात आला आहे. शिक्षकांचे समायोजन, शिक्षक पदभरतीत दिव्यांगांसाठी पदे सुनिश्चित करणे आदी निर्णयही घेण्यात आले आहे. पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षण भरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आला. मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर आणि भाषेचे संवर्धन व्हावे यासाठी राज्य शासन विविध उपक्रम राबवित आहे. मराठी भाषा धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मुंबईत मराठी भाषा भवन उभारण्यात येणार आहे. भाषेच्या प्रचारासाठी दरवर्षी जानेवारी महिन्यात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी शासन सातत्याने प्रयत्नशील आहे. शासकीय कार्यालयासह ज्या ज्या ठिकाणी मराठी भाषेचा वापर होतो अशा सर्व ठिकाणी हस्तलेखन, टंकलेखन, मुद्रण, संगणक इत्यादीसाठी देवनागरी लिपीतून प्रमाणीकृत मराठी वर्णमालेचा, अक्षरमालेचा आणि अंकाचा शासनाने स्वीकार केला आहे. खरीप हंगामामध्ये शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना घोषित केल्याने पंतप्रधान पीक विमा योजनेतील 29,000 शेतकऱ्यांनी विक्रमी सहभाग नोंदवला आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म आणि अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत 32 वैयक्तिक अन्न प्रक्रिया उद्योगांना
अनुदान स्वरूपात अर्थसहाय्य देण्यात आले आहे. कृषी यांत्रिकरण अंतर्गत 784 लाभार्थ्यांना अर्थसहाय्य देण्यात आले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत जिल्हा नियोजन विकास समिती मार्फत 1 कोटी व राज्य शासनामार्फत 3,56,00,000 असे एकूण 4,56,00,000 रुपयाचे अनुदान खर्च करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत विकास सोसायटी आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 23,000 सभासदांना 36 कोटी रुपयाचा लाभ देण्यात आला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी योजनेअंतर्गत 9,900 शेतकऱ्यांना 41 कोटी रकमेचा लाभ मिळालेला आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अनेक विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. सिंधुदुर्ग व कोल्हापूर या जिल्ह्यांना जोडणाऱ्या सोनावडे घाट रस्त्याच्या कामाकरिता सुमारे 723 कोटी एवढा खर्च अपेक्षित असून हा प्रकल्प आराखडा मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे. पर्यटनाचा विकास व्हावा म्हणून कोकण रेल्वेच्या जोडणाऱ्या सर्व रस्त्यांचे सुशोभीकरण हे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येत आहे. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा जिल्ह्यातील 165 महिलांना लाभ मिळालेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत 1,474 लाभार्थ्यांना 1,68,00,000 रुपयांचा लाभ मिळालेला आहे. सखी वन स्टॉप सेंटर मार्फत अनेक संकटग्रस्त महिलांना सेवा पुरवण्यात आलेल्या आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत 25,400 मेट्रिक टन धान्याचे वितरण करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीत 12,500 मेट्रिक टन धान्याचे वितरण करण्यात आलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विविध क्षेत्रात भरीव प्रगतीकडे वाटचाल कायम ठेवली आहे. विकासाच्या या वाटचालीत सिंधुदुर्गवासियांचे असेच सहकार्य लाभो. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो व माझे मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. यानंतर माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणवंतांना इथं गौरवित केलं जाणार आहे. यात सर्वात प्रथम आपण स्वातंत्र्य सैनिक यांचा सत्कार करणार आहोत. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते श्री वसंत सीताराम केसरकर. श्री वसंत सीताराम केसरकर हे सावंतवाडी येथील स्वातंत्र्य सैनिक आहेत. स्वातंत्र्य लढ्यात ते सहभागी झालेले होते. श्री वसंत सीताराम केसरकर. सविता शांताराम कदम सांगेली. सविता शांताराम कदम सांगेली यांचे यजमान हे 1971च्या भारत पाक युद्धात शहीद झालेले होते. त्या सांगेलीवरून आलेले आहेत सविता शांताराम कदम. वसंत सीताराम केसरकर सावंतवाडी स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले होते. त्यांना आपण इथं मंत्री महोदयांच्या हस्ते आजच्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सन्मानित करत आहोत. धन्यवाद सर. यानंतर सविता शांताराम कदम ह्या सांगली इथून आलेल्या आहेत. 1971च्या भारत पाक युद्धात त्यांचे यजमान शहीद झालेले होते. त्यांना देखील आपण कृतज्ञता म्हणून इथं सन्मानित करत आहोत. यानंतर सन 2022-23 वर्षात महसूल विभागात उत्कृष्ट काम केलेल्या तलाठ्यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे. श्री सुधीर भास्कर साळुंखे देवगड नाथ. श्री सुधीर भास्कर साळुंखे यांनी ई चावडी ई फेरफार मध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना इथं मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. नाव घेतल्यानंतर त्यांनी पुढे जाऊन आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सुधीर भास्कर साळुंखे तालुका देवगड सदानाथ. यानंतर विश्वास शिवाजी शेळवी. विश्वास शिवाजी शेळवी तालुका कुडाळ सजा माणगाव.
ई चावडी प्रकल्पामध्ये जिल्ह्यातील पहिले ऑनलाईन वसुली पावतीचं चलन त्यांनी जनरेट केलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे, त्याकरिता आपण त्यांना इथं सन्मानित करत आहोत. नंतर योगेश अप्पासाहेब माळी, योगेश अप्पासाहेब माळी हे तालुका मालवण भटवाडी सजा आहे यांचा ई पीक ई चावडी कामकाज त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्याकरिता त्यांना सन्मानित आपण इथं मंत्री महोदय यांच्या हस्ते करत आहोत. नंतर श्री आर डी चरापले वैभववाडी तालुका सजा एडगाव ई पीक ई चावडी कामकाज त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मोठा सजा असूनही त्यांचं काम चांगल्या प्रकारे आहे, त्यांना आपण इथं सन्मानित करत आहोत. यानंतर श्रीमती चारुशिला गुरुनाथ वेतोरकर, श्रीमती चारुशिला गुरुनाथ वेतोरकर या वेंगुर्ला तालुक्यातील आडेली सजा येथे काम करतात. ई पीक ई चावडी कामकाज चांगल्या पद्धतीने करून इतरांना देखील त्यांचं या बाबतीत सहकार्य असतं. नंतर दोडामार्ग तालुक्यातील श्रीमती टी सी शेख, श्रीमती टी सी शेख ह्या दोडामार्ग तालुक्यातील आहेत. आयनोडे सजा त्या सांभाळतात. ई पीक ई चावडी कामकाज चांगल्या पद्धतीने केल्यानिमित्त आपण त्यांना इथे सन्मानित करत आहोत. नंतर कणकवलीमधील श्री अमरेश विनायक सातारकर, श्री अमरेश विनायक सातारकर हे कणकवली तालुक्यातील ओसरगाव या सजाचे तलाठी आहेत. ई पीक ई चावडी या कामकाजात उत्कृष्ट रीतीने काम केल्याबद्दल आपण त्यांना सन्मानित करत आहोत. नंतर सचिन मारुती चितारे, सचिन मारुती चितारे सावंतवाडी तालुका दाणोली सजाचे ते तलाठी आहेत. त्यांनी देखील आपल्या 7/12 संगणकीकरण ई पीक पाहणी 7/12 वाटप कामकाज उत्कृष्टरित्या केलेलं आहे. शासकीय वसुलीही त्यांनी 100% पूर्ण केलेली आहे, याकरिता आपण त्यांना सन्मानित करत आहोत. इथे महसूल विभागाच्या नंतर जिल्हा समादेशक होमगार्ड यांच्या बक्षिसांचं इथं वितरण होईल. यात संतोष विष्णू मातोळकर यांनी माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. वेंगुर्ला इथं आलेल्या पूरस्थिती जी निर्माण झालेली होती त्या पूरस्थितीत त्यांनी शोध बचावाचं उत्कृष्टरित्या कार्य केलेलं आहे. संतोष विष्णू मातोळकर. नंतर विल्सन सायर फर्नांडिस हे कुडाळमधील होमगार्ड आहेत. कुडाळमध्ये आलेल्या पूरस्थितीच्या वेळी त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याकरिता त्यांना इथं माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मान करण्यात येत आहे. विल्सन सायर फर्नांडिस. शंकर शिवाजी घाडी हे देखील कुडाळमध्ये जी पूरस्थिती निर्माण झालेली होती त्यावेळी त्यांनी बचावाचं कार्य चांगल्या रीतीने केलेलं होतं, त्याकरिता त्यांना इथं सन्मानित करत आहोत आपण. तर भागू भैरू पाटील, शंकर शिवाजी घाडी यांच्यानंतर भागू भैरू पाटील यांनी देखील मान्सून 2023 मध्ये केलेल्या शोध बचाव कार्याबद्दल त्यांना सन्मानित करत आहोत आपण. विश्वजित एकनाथ भोगटे त्यांनी देखील शोध बचावाच्या कार्यात प्रशासनाला मदत केलेली होती. विनायक विष्णू सावंत यांनी देखील पुराच्या पाण्यात लोकांना वाचवण्याचं चांगलं काम केलेलं होतं. स्थलांतरासाठी त्यांनी मदत केलेली होती. शिवशंकर व्यंकटेश सावंत, विनायक विष्णू सावंत यांच्यानंतर शिवशंकर व्यंकटेश सावंत यांनी देखील शोध बचाव कार्यात केलेल्या कार्याबद्दल त्यांना इथं आपण सन्मानित करत आहोत. शिवशंकर सखाराम देसाई यांनी देखील मान्सून 2023 मध्ये केलेल्या कामाबद्दल आपण त्यांना सन्मानित करत आहोत. शिवशंकर सखाराम देसाई. शंकर गोपी मेस्त्री यांनी देखील जीव आपला स्वतःचा धोक्यात घालून अनेक लोकांना स्थलांतर करण्यासाठी मदत केलेली आहे. नंतर सखाराम अंकुश गवत ह्या सर्व होमगार्डचे सगळे आहेत हे, आणि या सर्वांनी अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी बजावलेली होती ह्या मान्सूनच्या कालावधीत. आपल्या सर्वांचं अभिनंदन. यानंतर राज्य परिवहन सेवेत 25 वर्ष विना अपघात सेवा करणाऱ्या चालकांचा सपत्नीक सत्काराचा कार्यक्रम इथं होत आहे. यात प्रथमतः दुलम राजेंद्र सदाशिव हे सिंधुदुर्ग विभागातील देवगड आगाराचे वाहक आहेत. 26 वर्ष 2 महिने 24 दिवस अशी त्यांची सेवा झालेली आहे आणि विना अपघात सेवा केल्याबद्दल त्यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे. श्री दुलम राजेंद्र सदाशिव. यानंतर
साटम दिलीप राजाराम. साटम दिलीप राजाराम हे सिंधुदुर्ग विभागातील देवगड आगाराचे चालक आहेत. 26 वर्ष 2 महिने 23 दिवस अशी त्यांनी विना अपघात सेवा दिलेली आहे. या सर्वांनी आपलं कर्तव्य तर चांगल्या रीतीने बजावलेलं आहेच, पण प्रवाशांच्या देखील सुरक्षिततेची त्यांनी काळजी घेतलेली आहे. साटम दिलीप राजाराम आगार देवगड यांचा सपत्नीक सत्कार इथं माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात येत आहे. त्यानंतर देवगड आगाराचे परमास अजित कुमार अंदू. परमास अजित कुमार अंदू हे देवगड आगारामध्ये चालक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी देखील 26 वर्ष 4 महिने 24 दिवस अशी त्यांची सेवा झालेली आहे. परमास अजित कुमार अंदू 26 वर्ष 4 महिने 24 दिवस अशी त्यांनी सेवा बजावलेली आहे. त्यांना देखील इथं मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. नंतर रवींद्र देऊ सावंत. रवींद्र देऊ सावंत हे सिंधुदुर्ग विभागातील कुडाळ आगाराचे चालक आहेत. यांची 26 वर्ष 5 महिने 21 दिवस त्यांनी विना अपघात सेवा दिलेली आहे. त्याकरिता त्यांना आपण इथं सन्मानित करत आहोत. त्यानंतर डिचवळकर संतोष जनार्दन. डिचवळकर संतोष जनार्दन सिंधुदुर्ग विभागातील मालवण आगाराचे हे चालक आहेत. डिचवळकर संतोष जनार्दन हे सिंधुदुर्ग विभागातील मालवण आगाराचे चालक आहेत. त्यांनी 26 वर्ष 5 महिने 21 दिवस विना अपघात सेवा दिलेली आहे. त्यांना आपण मान्यवरांच्या हस्ते इथं सन्मानित करण्यात आहोत. सपत्नीक त्यांचा इथं सत्कार करण्यात येत आहे. या सर्वांच्या सत्काराचं स्वरूप 25,000 किमतीचा आपण यांना धनादेश, शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात त्यांना येत आहे. मुळम श्यामसुंदर सोनू. मुळम श्यामसुंदर सोनू हे सिंधुदुर्ग विभागातील देवगड आगाराचे चालक आहेत. त्यांनी 26 वर्ष 5 महिने 21 दिवस सेवा बजावलेली आहे. मुळम श्यामसुंदर सोनू 26 वर्ष बजावलेल्या विना अपघात सेवेबद्दल त्यांचा आणि त्यांच्या पत्नीचा इथं सत्कार करण्यात येत आहे. मुळम श्यामसुंदर सोनू. नंतर कुलकर्णी शरद गणेश. कुलकर्णी शरद गणेश हे सिंधुदुर्ग विभागातील विजयदुर्ग आगाराचे चालक आहेत. त्यांच्या सेवेचा कालावधी एकूण 29 वर्ष आहे. 29 वर्ष 29 दिवस त्यांची सेवा झालेली आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे या 29 वर्षात त्यांनी विना अपघात सेवा दिलेली आहे. त्याकरिता माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपण त्यांना इथं सन्मानित करत आहोत. त्यांचा सपत्नीक सत्कार 25,000चा धनादेश, शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन, त्याचप्रमाणे सेवेचे बिल्ले देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. 25 वर्ष विना अपघात सेवा केलेल्या सर्व चालकांचा इथं सत्कार झालेला आहे. सर्वांचं अभिनंदन. यानंतर पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ज्यांनी राज्यस्तरावरील शिष्यवृत्ती मिळवलेली आहे अशांचा इथं सत्कार. यात गायत्री अमोल येंगे. गायत्री अमोल येंगे इयत्ता 5वी. रुद्र राजू गर्जे इयत्ता 5वी कणकवली. SNM विद्यालय खारेपाटणचा विद्यार्थी आहे रुद्र राजू गर्जे. त्यानंतर समीक्षा संदीप कुमार कुंभार. रुद्र राजू गर्जे याच्यानंतर समीक्षा संदीप कुमार कुंभार ही कणकवली तालुक्यातील विद्यार्थिनी आहे. इयत्ता 5वी मध्ये तिला राज्यस्तरावरील शिष्यवृत्ती मिळालेली आहे. नंतर दुर्वांक किशोर वालावलकर. दुर्वांक किशोर वालावलकर याला 5वी मध्ये राज्यस्तरावरील शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. हा सावंतवाडीचा विद्यार्थी आहे. कैलासवासी सुधाताई वामनराव कामत विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावंतवाडी नंबर 2. दुर्वांक किशोर वालावलकर. तर अनन्या अनिल तांबे इयत्ता 8वी.
अनोन्या अनिल तांबे इयत्ता 8वी, कणकवली तालुक्यातील ही विद्यार्थिनी आहे, सेंट उर्सुला स्कूल वरवडे. श्रेयस चंद्रशेखर बर्वे इयत्ता 8वी, तालुका मालवण, अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूलचा हा विद्यार्थी आहे. 8वी मध्ये त्याला राज्यस्तरावरील शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. त्याकरिता त्याला इथे सन्मानित करण्यात येत आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यानंतर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या रुग्णालयांना इथं गौरवित केलं जात आहे. यात प्रथमतः जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्गच्या वतीनं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांचा स्वीकार करत आहेत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यात उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांना इथं सन्मानित करण्यात येत आहे. नंतर अंकुर हॉस्पिटल मालवणचा देखील इथं सन्मान करण्यात येत आहे. या हॉस्पिटलच्या वतीनं जिल्हा रुग्णालय आणि अंकुर हॉस्पिटल मालवण यांचा इथं सन्मान झालेला आहे. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथं झालेला आहे. धन्यवाद सर. यानंतर माननीय मंत्री महोदय उपस्थित पाहुण्यांची भेट घेण्यासाठी जात आहेत. आणि एक विशेष म्हणजे माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत सर्वांना इथं आजच्या दिवसाचं औचित्य साधून खाऊचं वाटप करण्यात येत आहे. शालेय विद्यार्थी आणि उपस्थितांना माननीय नामदार श्री दीपक केसरकर सर, मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा यांच्या मार्फत इथं सर्वांना खाऊचं वाटप होत आहे. तुमचा नंबर दे मला पाहतो. 971328515167 नाव आहे सचिन. तुमचं आहे वाटतं. तरी ना तू माहिती होती तरी डिपार्टमेंटच्या इथेच आहे ग्राउंड. होय होय हो हो घेऊन जातो घे. मग सारा किशनला भेटायचं साहेबांना भेटून जातो. ठीक आहे चालेल. हां
काय होय होय 1 सेकंड हॅलो पाहुण्यांच्या भेटीनंतर entry- माननीय entry आणि मंत्री play करू ना? महोदयांचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रस्थान होईल. आजचा हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पहिलं इथं play करतो, संपन्न झालेला जेवढं आहे. पाहिजे तेवढं काही करा. स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या सर्व वीरांप्रती केलाय सर? आजच्या दिनी आपण नतमस्तक होऊया. Play. आजच्या स्वातंत्र्य दिनी भारताच्या नावलौकिकात भर घालणाऱ्या प्रत्येक घटकाप्रती, शेतकरी, कष्टकरी, कामगार, सैनिक यांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करूया. सर्वांना स्वातंत्र्याच्या 76व्या वर्धापन दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला पुढे पाठी आंबे इकडे राष्ट्रीय ध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सलूट सलामी गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उचल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव
शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 परेड बाजू शास या ठिकाणी उषादेवी भालचंद्र मिस्त्री देशभक्तीपर गीत गायन सादर करते. एक है
धन्यवाद. या ठिकाणी आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. मी प्रांताधिकारी आणि तहसीलदार आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण कृपया बॅक साईडकडून उभं राहूया, झेंड्याच्या विरुद्ध दिशेने उभं राहूया, कारण या ठिकाणी देशभक्तीपर नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. पुढे या. हमने बांधून सावधान परेड बघाल शास यहाँ पे ध्वजारोहण समारंभ समाप्त होगा. परेड विसर्जित करने की अनुमति है. हा. परेड विसर्जन. राष्ट्रीय सलोट सलामी शस्त्र. तव शुभ नामे जागे, तव शुभाशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जननी भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. दिदिना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची रेणी. पोलादी मनगटे खेळती, खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडळाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
भी नारे लगाएंगे। भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। परेड राष्ट्रध्वज को सम्मान देगी। राष्ट्रीय सलूट, सलामी, शस्त्र। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव
रेड बगल शस्त्र रेड विसर्जन कृपया सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपण ज्या जागी उभे आहात 2 मिनिटाचा एक कार्यक्रम आहे, ज्या जागी उभे आहात त्या ठिकाणी थांबायचे. आजच्या या स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सवानिमित्त वैभववाडी तालुक्यातील नादवडे येथील श्री शंकर धोंडू कांबळे मयत यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात दिलेल्या योगदानाप्रीत्य स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं त्यांच्या पत्नी श्रीमती यशोदा शंकर कांबळे यांना आजच्या या शुभ दिनी मानपत्र देण्यात येणार आहे. तरी माननीय वैभववाडीचे तहसीलदार दीप्ती देसाई मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी श्रीमती यशोदा शंकर कांबळे यांना या निमित्ताने सन्मानपत्र बहाल करावे. श्रीमती दीप्ती देसाई मॅडम यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करावा. स्वातंत्र्याच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आजच्या शुभदिनी शंकर धोंडू कांबळे मयत यांच्या पत्नी यांचा या ठिकाणी आज सन्मान होत आहे. अनेक स्वातंत्र्य सेनानी यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. त्यापैकी श्री शंकर धोंडू कांबळे यांचा पत्नीचा या ठिकाणी सन्मान होत आहे. ही एक वैभववाडी तालुक्याच्या दृष्टीने वैभवाची व सन्मानाची बाब आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. शुभेच्छा द्यायच्या. मॅडम, आज स्वातंत्र्य दिन साजरा झाला. आता तहसील कार्यालयात नागरिकांना अशा पद्धतीने शुभेच्छा द्या. यावर्षी आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. त्यानिमित्ताने सर्व तहसीलमध्ये सर्व राज्यामध्ये आपला हा कार्यक्रम साजरा होतो. त्याच प्रकारचा कार्यक्रम आज आपण साजरा येथे केलेला आहे. यानिमित्त मी तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना तालुका प्रशासनाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या सर्व हार्दिक शुभेच्छा देते.